Okay, welcome students. Today we start the subject chemistry, and in that one the first topic, that is the some basic concepts of a chemistry. Okay, in this topic first we can discuss about what are the basic concepts about the chemistry, and that one is nothing but number first one, what is the matter, what is the non-matter. In matter there are the pure substances, mixtures, like that one we can see later on. Along with that one there are the some laws. Number first one is the law of conservation of mass, law of definite proportion, law of multiple proportion. Then Gay-Lussac's law of combining volumes. After that Avogadro's law. Before that one, firstly we can discuss about what is the unit. There are the fundamental units, then you can say derived units. Okay, then after that these laws are there. Then you can consider what is the atomic mass, molecular mass, how it can be calculated. And then lastly the important concept of this topic, and that one is nothing but the mole concept. I think up to the 10th standard you can be studied, and that one is the mole. You know very well what is the mole. The mole, that is the 1 mole is equal to, you know very well, that is the Avogadro's number, 6.022 into 10 raised to 23 particles. Yeah, you can say molecules. Okay, we can see later on that one in details. That is the 1 mole is equal to 6.022 into 10 raised to 23 particles of any substance. It is called as the 1 mole. ओके, म्हणजे मोल ही कन्सेप्ट आपल्याला परफेक्ट आलीच पाहिजे. लक्षात घ्या बाळांनो, मोल कन्सेप्ट जर तुमचा परफेक्ट असेल ना, तुम्हाला मी खरं सांगतो, तर मग मात्र तुम्हाला बऱ्यापैकी केमिस्ट्री सोपं जातं. हे पहिल्यांदा क्लिअर करा. का तर याच्याशी रिलेटेड भरपूर आपल्याला एमसीक्यू तयार करता येतात. हे आपण त्यावेळेस क्लिअर करूया. ओके, आता सुरुवातीला तुम्हाला थोडंसं मी अगदी छोटीशी हिंट देईन की बिफोर यू कॅन बी स्टार्ट दिस टॉपिक. ओके, आपल्याला एक माझी आणखीन एक गोष्ट सांगायची राहिली. माझा एक स्वभाव असा आहे की जसं पुस्तकामध्ये दिलंय त्याच प्रमाणे अगदी आर्टिकल्स मी घेईन याची गॅरंटी नाही. एक लक्षात घ्या. सॉरी, फक्त एक सांगेन की ज्या वेळेस आपण शेवट त्या टॉपिकचा करू ना, त्यावेळेस सगळं मागचं पुढचं तुम्ही बघून घ्या बाळांनो, एकही आर्टिकल चुकलेलं नसणार आहे आपलं. फक्त मी असं का बोलतोय की पुस्तकाप्रमाणे जाण्यापेक्षा कोणत्या आर्टिकलला कोणतं दुसरं आर्टिकल जर रिलेटेड असेल आणि ते मध्ये दुसरी 2 आर्टिकल मग ते शिकायचं, त्याच्यापेक्षा पुढचं मागचं आर्टिकल जर एकत्र केलं तर आपल्याला समजायला सोपं जातं. अभ्यास करताना आपला वेळ वाचतो आणि मला शिकवतानाही मला जरा थोडंसं इंटरेस्ट येतो. म्हणून मी काय करणार आहे, थोडंसं मागं पुढं करेन. लक्षात घ्या, पण तुम्हाला त्या टॉपिकमध्ये ते आर्टिकल मिळणारच आहे आणि आपल्याला ते महत्त्वाचं असणार आहे. ओके, आणि याच्याशीच रिलेटेड जाता जाता थोडेसे एमसीक्यू कसे तयार होतात, ते कसे सोडवायचे याचं पण आपल्याला प्रॅक्टिस करायचं आहे. ओके, आता सी फर्स्ट वन, द फर्स्ट टॉपिक, अँड दॅट इज द सम बेसिक कन्सेप्ट्स ऑफ अ केमिस्ट्री. इन दिस वन फर्स्ट वी कॅन डिस्कस अबाउट व्हॉट इज द डेफिनिशन ऑफ ॲटम अँड व्हॉट इज द डेफिनिशन ऑफ मोलिक्यूल. यू नो व्हेरी वेल ॲटम अँड मोलिक्यूल. ॲटमला मराठीमध्ये आपण अणू म्हणतो आणि मोलिक्यूलला बाळांनो आपण रेणू म्हणतो. लक्षात घ्या. आता काही बऱ्यापैकी मुलं आता जवळपास एक तर तुम्ही इंग्लिश मीडियमची किंवा सेमी इंग्लिश मीडियमची असाल, त्यामुळे तुम्हाला काय प्रॉब्लेम येणार नाही. पण जे मराठी मीडियमचे, प्युअर मराठी मीडियमचे आहेत, त्यांच्यासाठी हे सगळे जर का नवीन शब्द असतील, बऱ्यापैकी तुम्हाला गेलेले असतात, पण जर नवीन असतील तर समजून घ्या, त्याचा मराठीमध्ये अर्थ लिहून घ्या बाळांनो, आणि त्याच्यानंतर मग तुम्ही काय करत चला, जरा थोडंसं प्रॅक्टिस करत चला. ओके, आता एक सांगतो, ज्यावेळेस आपलं लेक्चर चालू होईल त्यावेळेस नुसता मोबाईल बघत बसायचं नाही. एक वही घ्यायची आणि वही आणि पेन घेऊन आपल्याला जे महत्त्वाचं वाटतंय, जे फळ्यावर इथं लिहिलं जाईल ते नोट डाऊन करा, म्हणजे तुमच्या छोट्या छोट्या नोट्स तयार होतील. लक्षात घ्या. ओके, आता याच्यामध्ये आपल्याला काय करायचं, फर्स्ट वन, व्हॉट इज द ॲटम. Atom, you know very well, it is a smallest particle of an element. Okay, it is the smallest particle of element. Element हा शब्द महत्वाचा आहे. तुम्हाला माहिती आहे, इलेमेंटला आपण मराठीमध्ये मूलद्रव्य म्हणतो. म्हणजे जर आपण समजून चला, फॉर एक्झाम्पल जर पिरियडिक टेबल घेतलं तर त्याच्यामध्ये सगळी व्यवस्थित वेगवेगळी इलेमेंट्स आपल्याला दिलेले आहेत. त्या इलेमेंटचा जर का तुम्ही एकदम स्मॉलेस्ट पार्टिकल विच कॅनॉट बी डिव्हायडेड इनटू 2 पार्ट्स, व्हॉट आय से हियर,
म्हणजे एक असा पार्टिकल घ्यायचा की परत त्याचे दोन पार्टिकल नाही झाले पाहिजेत. लक्षात येते का बघा. म्हणून आपण म्हटलं इट इज नथिंग बट द ॲटम इज डिफाइन्ड ॲज अ स्मॉलेस्ट अँड टायनी पार्टिकल ऑफ an element which cannot be divided into two parts, which is indivisible. That is called as the atom. आपण थोडक्यात म्हणू स्मॉलेस्ट पार्टिकल ऑफ एन एलिमेंट इज कॉल्ड द ॲटम. ॲटम म्हणलं की आपल्याला माहिती आहे हायड्रोजनचा ॲटम काय आहे तर H आहे. ऑक्सिजनचा ॲटम काय O आहे. बरोबर. समजा मी सोडियम घेतला फक्त Ne आला. लक्षात येतंय का बघा बाळांनो. समजा मी हेलियम घेतला फक्त He आला. म्हणजे ज्या वेळेस मी फक्त एखाद्या एलिमेंटचा सिम्बॉल लिहितो तो त्याचा झाला ॲटम. आता आयडिया क्लिअर झाली का. लक्षात येतंय का बघा. म्हणजे व्हेन यू कॅन कन्सिडर द ॲटम इज अ स्मॉलेस्ट पार्टिकल ऑफ एन एलिमेंट अँड व्हेन यू कॅन राईट टू दॅट वन ॲट दॅट टाइम यू कॅन राईट ओनली द सिम्बॉल ऑफ दॅट एलिमेंट इट कॅन बी कन्सिडर्ड ॲज द ॲटम ऑफ दॅट एलिमेंट. इज दॅट क्लिअर. आता नंबर नेक्स्ट वन मॉलिक्यूल. हेही तुम्हाला माहिती आहे. द मॉलिक्यूल इज ऑल्सो अ स्मॉलेस्ट पार्टिकल. ओके बट दिस वन इट इज द स्मॉलेस्ट पार्टिकल ऑफ अ सबस्टन्स या यू कॅन से कंपाऊंड. म्हणजे जर एखाद्या सबस्टन्सचा स्मॉलेस्ट पार्टिकल घेतला तर बाळांनो तुम्ही त्याला त्याचा काय म्हणता मॉलिक्यूल म्हणता. आता जरा थोडंसं लक्षात येतंय का बघा. समजून चला फॉर एक्झाम्पल बघा मी काय म्हणतोय. जर मी वॉटर घेतलं मला माहिती आहे वॉटरचा फॉर्म्युला काय आहे तर दॅट वन इज नथिंग बट द H2O. बरोबर आहे. म्हणजे वॉटरमध्ये इन वॉटर देर आर द टू एलिमेंट्स विच कॅन बी कंबाईन विथ इच अदर. That is the hydrogen and oxygen combines with each other to produce water molecule having the molecular formula H2O. म्हणजे वॉटरचा जर का तुम्ही एकदम स्मॉलेस्ट पार्टिकल घेतला बघा लक्षात घ्या ऑफ दॅट सबस्टन्स तर त्याला म्हणायचं मोलिक्यूल. म्हणजे वॉटरचा मोलिक्यूल काय आला H2O आला. बरोबर आहे. समजून चला मी NaCl घेतलं सोडियम क्लोराईड. In NaCl, what happens here? The sodium and chlorine can be combined with each other. At that time, you can write the NaCl. The smallest particle of NaCl, it is nothing but the molecule. Okay. समजून चला for example, sulfuric acid घेतलं मी H2SO4, you know very well. याच्यामध्ये हायड्रोजन आहे, सल्फर आहे, ऑक्सिजन आहे. म्हणजे थोडक्यात आपण असं म्हणतोय की दोन किंवा दोन पेक्षा जास्त एलिमेंट्स एकत्र येऊन जर का एखादा सबस्टन्स तयार होत असेल आणि त्याचा जर का स्मॉलेस्ट पार्टिकल आपण घेत असेल तर त्याला म्हणायचं मोलिक्यूल. लक्षात आलं बाळांनो. ओके. पण फक्त एवढ्याशीच रिलेटेड नाहीये. इफ यू कॅन कन्सिडर द मोलिक्यूल फॉर हायड्रोजन ॲट दॅट टाइम यू कॅन राईट हिअर H2. आता जरा लक्ष द्या. ॲटम ऑफ हायड्रोजन इज द H अँड मोलिक्यूल ऑफ हायड्रोजन इज द H2. का तर कधी लक्षात घ्या हायड्रोजन इज नॉट स्टेबल इन इट्स ॲटॉमिक स्टेट. लक्षात येतंय का बघा. हायड्रोजन इज स्टेबल इन इट्स मोलिक्युलर स्टेट ॲज अ H2. कुठलाही सबस्टन्स हा त्याच्या मोलिक्युलर स्टेटमध्ये जनरली काय असतो स्टेबल असतो. बघा मी काय म्हणतोय. म्हणजे H2 घेतलं समजा ऑक्सिजन घेतला तर त्याचा O2 आला. आता तुम्ही म्हणाल की हा सबस्टन्स कुठं आहे हा तर इलेमेंटच आहे. पण इलेमेंट मध्ये त्याचे दोन मोलिक्युल्स एकत्र आले दोन ॲटम्स एकत्र आले आणि त्याचा काय तयार झाला मोलिक्यूल तयार झाला. समजा तुम्ही क्लोरीन घेतला त्याचा मोलिक्यूल Cl2 आहे. नायट्रोजन घेतला त्याचा मोलिक्यूल बाळांनो N2 आहे. ओझोन जर घेतला तर मात्र त्याचा मोलिक्यूल O3 आहे. लक्षात येतंय का बघा. समजून चला फॉर एक्झाम्पल फॉस्फरस ट्रायक्लोराईड असं घेतलं तर PCl3 आला. ओके. म्हणजे थोडक्यात काय तर त्याच्या स्टॅबिलिटीमध्ये जे आहेत का नाही त्यांना त्यांचे काय म्हणायचं मोलिक्युल्स म्हणायचं. म्हणजे ॲटम अँड मोलिक्यूल हे पहिल्यांदा आपल्याला लक्षात आलं का बघा. ओके. आता जरा समजून चला फॉर एक्झाम्पल व्हेन यू कॅन कन्सिडर हिअर द मोलिक्युल्स आर नथिंग बट द स्मॉलेस्ट पार्टिकल ऑफ अ सबस्टन्स. आता गंमत बघा. समजून चला फॉर एक्झाम्पल जरा थोडं लक्ष द्या. आता मी जर असं केलं नंबर फर्स्ट कंडिशन सोडियमचा मोलिक्यूल घेतला तर Na ॲटम पण Naच आहे लक्षात घ्या. हेलियमचा मोलिक्यूल घेतला He ॲटम पण Heच आहे लक्षात घ्या. मॅग्नेशियमचा मोलिक्यूल घेतला Mg ॲटम पण Mgच आहे लक्षात घ्या. मी परत बोलतोय. समजा मी निऑन घेतला मोलिक्यूल त्याचा Ne ॲटम पण Neच आहे. म्हणजे मी काय केलं तर त्याचा मोलिक्युलर फॉर्म्युला आणि ॲटॉमिक फॉर्म्युला म्हणून म्हणजे ॲटम आणि मोलिक्यूल हे सेम आहेत.
म्हणजे याच्यामध्ये एकच ऍटम एका मॉलिक्यूल मध्ये. बघा मी काय म्हणतोय लक्षात घ्या. समजा मी दुसरं एक्झाम्पल घेतलं. फॉर एक्झाम्पल H2 हायड्रोजन, O2 ऑक्सिजन, NaCl सोडियम क्लोराईड, समजून चला फॉर एक्झाम्पल Cl2, बरोबर आहे. हे जर मॉलिक्यूल मी घेतले ना तर जरा थोडं लक्ष देत आहे का बघा. इथं हायड्रोजनचे 2 ऍटम्स एकत्र येऊन एक मॉलिक्यूल तयार झाला. इथं सुद्धा ऑक्सिजनचे 2 ऍटम्स एकत्र येऊन एक मॉलिक्यूल तयार झाला. इथं सोडियमचा एक ऍटम आणि क्लोरीनचा एक ऍटम, एक आणि एक म्हणजे 2 ऍटम्स एकत्र येऊन एक मॉलिक्यूल तयार झाला. इथं क्लोरीनचे 2 ऍटम्स एकत्र येऊन एक मॉलिक्यूल तयार झाला. म्हणजे बाळांनो आता जर का मी ही एक्झाम्पल घेतली तर याच्या एका मॉलिक्यूल मध्ये 2 ऍटम्स आहेत, बरोबर. ही वरची एक्झाम्पल घेतली तर यांच्या एका मॉलिक्यूल मध्ये एकच ऍटम आहे. लक्ष देताय का बघा. समजा फॉर एक्झाम्पल आणखीन एक आपण घेऊया वॉटर, लक्षात आलं H2O. सपोज फॉर एक्झाम्पल ओझोन O3. आता लक्षात येत असेल. समजून चला फॉर एक्झाम्पल बेरियम क्लोराईड, ओके, BaCl2. आता ह्या 3 एक्झाम्पल मध्ये बघा हा एक वॉटरचा मॉलिक्यूल आहे. इन दॅट वन मॉलिक्यूल 1 ऑक्सिजन अँड 2 हायड्रोजन, म्हणजे हायड्रोजनचे 2 ऍटम्स, ऑक्सिजनचा एक ऍटम. देर आर टोटल 3 ऍटम्स, बरोबर. इथं ऑक्सिजनचे 3 ऍटम्स आहेत. इथं बेरियमचा एक आणि क्लोरीनचे 2 आहेत. म्हणजे टोटल ऍटम्स 3 एकत्र आले आणि एक मॉलिक्यूल तयार झाला. पटतंय का बघा. आणखीन एक एक्झाम्पल घेऊया. सपोज फॉर एक्झाम्पल वी कॅन कन्सिडर द एक्झाम्पल ऑफ अमोनिया NH3. फॉर्म्युले पाठ पाहिजे. नंबर नेक्स्ट वन PCl3, दॅट इज नथिंग बट द फॉस्फरस ट्रायक्लोराइड. नंबर नेक्स्ट वन दॅट इज द P4. ओके. आता जर इथं घेतलं तर मला सांगा नायट्रोजन आणि हायड्रोजनचे 3 आहेत. नायट्रोजनचा एक, हायड्रोजनचे 3, टोटल 4 झाले बाळांनो. इथं फॉस्फरसचा एक, क्लोरीनचे 3, टोटल 4 झाले. इथं फॉस्फरसचे पण 4ही आहेत. म्हणजे इथं 4 ऍटम एकत्र येऊन एक मॉलिक्यूल तयार झाला. पटतंय मी काय म्हटलं. मग मी आता काय केलं लक्षात घ्या. When you can consider what I say here, this 1, 2, 3, 4 like that one, it is called as atomicity of that molecule. What is the atomicity? इथं तुमचा आता टॉपिक चालू होतोय, हळूहळू लक्षात घ्या. ॲटॉमिसिटी म्हणजे काय. ॲटॉमिसिटी इज डिफाइन्ड ॲज, मी लिहित नाहीये, तुम्ही लिहून काढायचंय ऐकत ऐकत. Atomicity is defined as the number of atoms present in one molecule. एका मॉलिक्यूल मध्ये असलेल्या ॲटमची संख्या, त्याला बाळांनो काय म्हणायचं, त्याची ॲटॉमिसिटी. लक्ष देतंय का बघा. मी परत एकदा डेफिनेशन सांगतो. व्हॉट इज द ॲटॉमिसिटी. Atomicity is defined as number of atoms present in one molecule. या present in a molecule at that time it is called as the atomicity. आता जर इथं याची ॲटॉमिसिटी एक काय तर याचा अर्थ त्याचा ॲटम आणि मॉलिक्यूल सेम आहे. म्हणजे थोडक्यात मी तुम्हाला एका वाक्यात सांगू का, जरा थोडंसं लक्ष द्या. जर तुम्ही इथं मेटल्स घेतले फॉर एक्झाम्पल सोडियम, कॅल्शियम, मॅग्नेशियम, अल्युमिनियम लाईक दॅट वन. लक्षात घ्या. हे ॲटॉमिसिटी मी का सांगतोय तू पुस्तकात मागं पुढे सापडेल. लक्षात घ्या, कारण मला ते आर्टिकल्स महत्वाचे आहेत ना. तुमचं बेसिक पहिल्यांदा क्लिअर करा बाळांनो. तुम्ही मेटल्स कुठली पण घ्या, समजून चला फॉर एक्झाम्पल जर का तुम्ही 18 ग्रुप एलिमेंट्स घेतले ज्यांना आपण इनर्ट गॅसेस म्हणतो, बरोबर आहे. अगदी अगदी राईट हँडला आहे, पाठ पाहिजे इनर्ट गॅसेस. कोणकोणती इनर्ट गॅसेस आहेत तर पहिला हेलियम, नंबर नेक्स्ट निऑन, नंबर नेक्स्ट आर्गॉन, नंबर नेक्स्ट क्रिप्टॉन, ओके, नंबर नेक्स्ट झिनॉन अँड लास्ट वन इज नथिंग बट द रेडॉन. पाठच पाहिजेत ही एलिमेंट्स, तोंडपाठच झाली पाहिजे. हेलियम, निऑन, आर्गॉन, क्रिप्टॉन, झिनॉन, रेडॉन. तुम्ही म्हणाल की सर आता तुम्ही इतक्या वर्षी शिकवताय, तुमच्या पाठ झाले. हो माझ्यात आले, पण आता तुम्हाला पाठ करायचं आहे. लक्षात घ्या, तिथं एक्सक्यूज नाही. हे आतापासून सवय लावून घ्या तुम्ही. हे सगळे जे इनर्ट गॅसेस आहेत का नाही, याला तुम्ही इनर्ट गॅसेस का म्हणता तुम्हाला माहिती आहे. दे आर नॉट ऍक्टिव्ह, दे आर इनऍक्टिव्ह, बरोबर आहे. आणि जर ते इनऍक्टिव्ह असतील तर साहजिकच आहे द ऑक्टेट ऑफ दॅट एलिमेंट्स इज कम्प्लिटली फुलफिल्ड. म्हणजेच याचा अर्थ इथं जर तुम्ही घेतलं ना तर ऑल इनर्ट गॅसेस आर नथिंग बट हॅव्हिंग ॲटॉमिसिटी इज द वन. कारण त्याचा ॲटम पण तोच
आणि त्याचा मॉलिक्यूल पण तोच, मग ज्याची ॲटॉमिसिटी 1 आहे ना बाळांनो त्याला म्हणायचं मोनो ॲटॉमिक मॉलिक्यूल. व्हॉट आय से, मोनो ॲटॉमिक. मोनो मीन्स 1. What is the monoatomic molecule? It is a molecule in which the one atom present in one molecule. लक्षात आलं? आता तसंच जर दोन ॲटम्स असतील एका मॉलिक्यूल मध्ये तर इट इज कॉल्ड ॲज डायॲटॉमिक मॉलिक्यूल. डाय मीन्स 2. If there are the two atoms are present in one molecule, it is called as the diatomic molecule. लक्ष देताय का बघा. If there are the three atoms are present in molecule, at that time it is called as triatomic molecule. Tri means 3. एका मॉलिक्यूल मध्ये 3 ॲटम्स आहेत मग त्याला म्हणायचं ट्राय ॲटॉमिक मॉलिक्यूल. लक्षात आलं? 4 असतील आता काय माझी गरज लागणार नाही, तुम्हाला माहिती आहे. इट इज कॉल्ड ॲज टेट्रा ॲटॉमिक मॉलिक्यूल. टेट्रा मीन्स 4. 5 असतील पेंटा ॲटॉमिक मॉलिक्यूल. लक्ष देताय का बघा. म्हणजे थोडक्यात व्हॉट इज द ॲटॉमिसिटी अँड व्हॉट आर द डिफरंट टाइप्स ऑफ दॅट वन, सी 1 by 1. आणि ही जर तुम्हाला ॲटॉमिसिटी माहिती असेल, त्या मॉलिक्यूल कसा लिहायचा हे जर तुम्हाला माहिती असेल तर तुम्हाला रिॲक्शन्स लिहायला अवघड नाही. हे सगळं बेसिक आहे बाळांनो, लक्षात घ्या. कारण तुम्हाला त्या एलिमेंटचा किंवा त्या सबस्टन्सचा मॉलिक्यूल माहिती असला पाहिजे. पहिला पॉइंट क्लिअर. आता समजून चला. फॉर एक्झाम्पल व्हेन यू कॅन कन्सिडर द मॉलिक्यूल लाईक सल्फ्युरिक ऍसिड H2SO4. The molecule like, suppose for example, if you can consider here that is the calcium sulfate CaSO4. Okay, example घ्या sodium sulfate, that one is nothing but the Na2SO4. लक्षात घ्या. आता इथं जर तुम्ही गेला ना तर ह्याचे किती झाले, ऑक्सिजन 4 बरोबर, सल्फर 1 5 आणि 2 हायड्रोजन, म्हणजे याची ॲटॉमिसिटी किती झाली 7 झाली. लक्षात घ्या. CaSO4 आहे, इथं ऑक्सिजन 4, हा 1 5 आणि कॅल्शियम 1, म्हणजे इथं किती झाले 6 झाले. बरोबर आहे माझं. इथं बघा ऑक्सिजन 4 सल्फर 1 5 आणि 2 सोडियम आहेत, म्हणजे परत किती झालं 7 झालं. थोडक्यात काय 4 किंवा त्याच्यापेक्षा जास्त असतील का नाही तर त्या मॉलिक्युल्सना म्हणायचं पॉलीॲटॉमिक मॉलिक्युल्स. पॉली मीन्स भरपूर. लक्षात घ्या. पुष्कळ आपण म्हणतो नंबर ऑफ मेनी नंबर. ॲट दॅट टाइम इट इज कॉल्ड एज द पॉलीॲटॉमिक मॉलिक्युल्स. आयडिया क्लिअर झाली. म्हणजे माझ्या माहितीप्रमाणे पहिल्यांदा डेफिनेशन ऑफ ॲटम, आफ्टर दॅट डेफिनेशन ऑफ मॉलिक्यूल अँड देन आफ्टर यू कॅन कन्सिडर हिअर द ॲटॉमिसिटी. व्हॉट इज द डेफिनेशन ऑफ ॲटॉमिसिटी. इथपर्यंत आयडिया क्लिअर बाळांनो. आता हे झाल्यानंतर जरा थोडंसं क्लिअर होतंय का बघा. समजून चला. फॉर एक्झाम्पल आपल्याला सगळ्यात महत्वाची एक गोष्ट शिकायची आहे आणि ती म्हणजे कोणती तर हाऊ टू राईट केमिकल रिॲक्शन्स. तुम्हाला कदाचित सुरुवातीला वाटेल एकदम सोपं आहे, सोपंच आहे, काळजी करू नका, तुम्हाला मी खरंच सांगतो. पण माझं एक आहे की थोडंसं डिटेल घेतो, बोर व्हायचं नाही. का तर तुम्हाला एकदा हे डोक्यात बसलं ना तर मग मात्र तुम्हाला काही प्रॉब्लेम येणार नाही. ओके. आता केमिकल रिॲक्शन म्हटलं की तुम्हाला माहिती आहे केमिकल रिॲक्शन लिहित असताना आपण कशी रिॲक्शन लिहितो तर द केमिकल रिॲक्शन इज नथिंग बट अ रिॲक्शन इन विच यू कॅन राईट हिअर द रिॲक्टंट्स कॅन बी कन्व्हर्टेड टू प्रॉडक्ट्स, असं तुम्ही म्हणता. बरोबर आहे. रिॲक्टंट्सला मराठीमध्ये बाळांनो आपण अभिक्रियाकारके असा शब्द आहे. आता हळूहळू इंग्लिश सोपं वाटेल तुम्हाला, खरं सांगतो. इकडे आपण काय लिहितो प्रॉडक्ट्स. प्रॉडक्ट्सला मराठीमध्ये आपण म्हणतो उत्पादिते. त्याच्यापेक्षा हे सोपं वाटतं तुम्हाला, खरं सांगतो. लक्षात घ्या. मग रिॲक्टंट्स लिहिताना कधीही काय करायचे लेफ्ट हँड साईडला लिहायचे. लक्षात आलं. प्रॉडक्ट्स लिहिताना कधी काय करायचं राईट हँड साईडला लिहायचं. आणि हा जो ॲरो असतो का नाही हा ॲरो प्रॉडक्टच्या साईडला असतो. म्हणजे उदाहरणार्थ मी चुकून समजून चला असं लिहिलं ए, बघा लक्षात घ्या, आणि हे मी असं लिहिलं बी, तर याच्यामध्ये बी जो आहे का नाही मी भले लेफ्टला लिहिलाय पण ॲरो कोणत्या साईडला बीच्या ना तर बी हा प्रॉडक्ट असला पाहिजे, ए हा काय असला पाहिजे रिॲक्टंट असला पाहिजे. जनरली असं कोण लिहित नाही, पण आपल्याला जर समजून चला प्रत्येक गोष्ट आता 11वी पासून शिकायची आपल्याला डिटेलमध्ये. असं जर लिहिलं मला वाटलं मी असं लिहिलं तर मला माहिती आहे की ज्याच्याकडं आपला ॲरो हा केलेला आहे ना तो प्रॉडक्ट आहे. सो देअरफॉर बी इज द प्रॉडक्ट, ए इज नथिंग बट द रिॲक्टंट. ओके. सो धिस वन यू कॅन राईट द रिॲक्टंट अँड प्रॉडक्ट. आता सपोज फॉर एक्झाम्पल बघा आता एक एक पॉईंट क्लिअर करा. मला तयार काय करायचं आहे तर NaCl तयार करायचं आहे. गंमत सांगतो तुम्हाला आता कदाचित पटणार नाही. काय मुलं काय करतात माहिती आहे. आता समजा मी असं लिहिलं राईट द रिॲक्शन फॉर फॉर्मेशन ऑफ NaCl. मला NaCl तयार करायचं आहे फ्रॉम सोडियम अँड क्लोरीन.
म्हणजे सोडियम अँड क्लोरीन कॅन बी रिॲक्ट विथ इच अदर, देअर द फॉर्मेशन ऑफ NaCl. आता NaCl आहे तर काही जण आपण असं लिहितो Na+Cl दॅट इज इक्वल टू काय आलं NaCl. काहीच रिएक्शन अवघड नाहीये. बघा मी काय म्हणतोय, म्हणजे इथं सोडियम प्लस क्लोरीन केलं की NaCl, इकडे एक सोडियम आहे, इकडे एक आहे, इकडे एक Cl आहे, इकडे एक Cl आहे, म्हणजे रिएक्शन माझी बरोबर आहे. पण जर मी अशी रिएक्शन लिहिली तर दॅट विल बी द रॉंग रिएक्शन. लक्षात घ्या. का रॉंग आहे तर पहिला रूल केमिकल रिएक्शन लिहिताना कधी लक्षात ठेवायचा, द ईच अँड एव्हरी सबस्टन्स इन दॅट रिएक्शन मस्ट बी रिटन इन इट्स मॉलिक्युलर फॉर्म्युले. तुम्ही त्याचा लिहिताना बाळांनो मॉलिक्युलच लिहिला पाहिजे, म्हणून मी मगाशी ऍटम आणि मॉलिक्युलसाठी वेळ घालवला. आता जर मला सोडियम लिहायचा आहे तर सोडियमचा मॉलिक्युल काय आहे तर Na. हा मला माहिती आहे बिकॉज इट इज द मोनो ॲटॉमिक मॉलिक्युल. लक्षात आलं का बघा. बट व्हॉट इज द मॉलिक्युल फॉर क्लोरीन, द क्लोरीन इज अ डायॲटॉमिक मॉलिक्युल, म्हणून मला काय लिहावं लागेल Cl2. म्हणजे when you can want to formation of NaCl, sodium chloride, molecule of NaCl is the NaCl, म्हणजे सोडियम क्लोराइड इज द NaCl. म्हणजे मग हा फॉर्म्युला बरोबर आहे. म्हणजे हा सोडियम क्लोराइडचा मॉलिक्युल आहे, हा क्लोरीनचा आहे, हा सोडियमचा आहे. आता माझी रिएक्शन बरोबर आहे. पण नंबर नेक्स्ट आपल्याला काय पाहिजे तर दॅट रिएक्शन मस्ट बी बॅलन्स्ड इक्वेशन. इक्वेशन काय झालं पाहिजे बॅलन्स. आता कसं बॅलन्स करणार तर इथं 2 क्लोरीन आहेत म्हणजे मी इथं 2 क्लोरीन लिहिणार, बरोबर आहे, ट्वाइस लिहिणार. मी असं लिहिणार नाही NaCl2, कारण सोडियम क्लोराइडचा फॉर्म्युला NaCl2 नाहीये, सोडियम क्लोराइडचा फॉर्म्युला NaCl आहे. म्हणजे मला इथं 2 लिहून नाही चालणार बाळांनो, इथं लिहावं लागेल ट्वाइस NaCl. 2 क्लोरीन झाले माझे, पण हे बॅलन्स करताना सोडियम किती झाले 2 झाले. कळतंय का बघा. म्हणजे इथं मला काय लिहावं लागेल ट्वाइस. म्हणजे दिस इज द करेक्ट इक्वेशन फॉर द प्रिपरेशन ऑफ NaCl. म्हणजे काय आलं ट्वाइस Na प्लस Cl2 गिव्स ट्वाइस NaCl. लक्षात येतंय का बघा. समजून चला फॉर एक्झाम्पल मला वॉटर तयार करायचं आहे H2O. लक्षात आलं. मग H2O तयार करायचं म्हणून ह्याच्यात कोण आहे हायड्रोजन आणि ऑक्सिजन, म्हणून मी असं लिहिलं का रे चालेल का H2+O गिव्स H2O. नाही चालणार. का तर वॉटरचा मॉलिक्युल H2O, हायड्रोजनचा मॉलिक्युल H2 मान्य आहे, पण ऑक्सिजनचा मॉलिक्युल काय आहे O2, म्हणून आपल्याला मॉलिक्युलर फॉर्म्युला लिहिता आला पाहिजे. म्हणजे हायड्रोजन प्लस ऑक्सिजन गिव्स वॉटर मॉलिक्युल H2O. आता माझी रिएक्शन बॅलन्स नाही, मला माहिती आहे. माझे 2 हायड्रोजन आहेत, इथं ॲटम मोजायचे, इथं 2 हायड्रोजन आहेत, हायड्रोजन बॅलन्स आहे. ऑक्सिजनचे 2 आहेत पण इथं एकच आहे, म्हणून मी इथं काय लिहिणार ट्वाइस. बरोबर माझं ट्वाइस. इथं किती झाले 4, म्हणजे इथं 2 आहेत, म्हणजे इथं काय लिहिणार मी ट्वाइस. म्हणजे रिएक्शन काय आली twice H2 plus O2 gives twice H2O. This is the correct balanced chemical equation. ह्याला बॅलन्स्ड केमिकल इक्वेशन म्हणायचं. हे 2 तुमचे काय झाले रिएक्टन्स, इकडचे बाळांनो काय झाले प्रोडक्ट झाले. आणखीन एक एक्झाम्पल देतो, समजून चला. फॉर एक्झाम्पल हे बघा, नायट्रोजन N2 प्लस हायड्रोजन. आता नायट्रोजन प्लस हायड्रोजन घेतलं काय तर होतं, काय झालंय पुस्तकामध्ये का नाही इथं शब्दात दिलंय नायट्रोजन प्लस हायड्रोजन. असं मला शब्दात नको आहे, मला फॉर्म्युला पाहिजे. लक्षात घ्या. आता N2 प्लस H2 घेतलं, नायट्रोजन प्लस हायड्रोजन घेतलं, काय तयार होतं तर देयर इज द फॉर्मेशन ऑफ अमोनिया. मग अमोनियाचा फॉर्म्युला काय हा तुम्हाला माहिती पाहिजे. व्हॉट इज द मॉलिक्युलर फॉर्म्युला फॉर अमोनिया, इट इज द NH3. म्हणजे मला अमोनिया तयार करायचं आहे तर मी असं नाही करणार N प्लस H3 गिव्स NH3. चुकलं, केमिस्ट्रीची मर्डर. लक्षात घ्या. इथं आपल्याला हे आहे ना हे समजून घ्यायचं आहे का अमोनियाचा मॉलिक्युल NH3 झाला, पण नायट्रोजनचा मॉलिक्युल N2, हायड्रोजनचा मॉलिक्युल H2. आता बॅलन्स करायचं आहे. समजून चला, नायट्रोजन 2 आहेत, इथं एकच आहे, म्हणजे इथं ट्वाइस येईल. बरोबर आहे माझं. पण हे करताना हायड्रोजन झाले 6. बरोबर आहे. इथं 3 आणि हे 2 झाले ना, त्याच्या दुप्पट 6. म्हणजे इथं मला लिहावं लागेल थाईस. म्हणजे N2 प्लस थाईस H2 गिव्स ट्वाइस NH3. याप्रमाणे बाळांनो तुम्हाला दिस इज द बॅलन्स्ड केमिकल इक्वेशन. म्हणजे इक्वेशन्स लिहिता आली पाहिजेत का तर इथून पुढे तुम्हाला मी जे लॉज घेणार ना
त्याच्यामध्ये मी डायरेक्ट रिॲक्शन लिहिणार, लक्षात घ्या. त्यातून काही प्रॉब्लेम आला कमेंट बॉक्समध्ये मला बिंदास्त सांगा, फोन करून विचारा, काही प्रॉब्लेम नाहीये. पण हे जरा थोडंसं प्रॅक्टिस करा. लक्षात येतंय? म्हणजे तुम्हाला रिॲक्टंट आणि प्रॉडक्ट्स कसे लिहायचं, रिॲक्शन कशी लिहायची हे कळलं. आज काही जास्त आपलं झालेलं नाहीये, पण हळूहळू आपण पुढे जाऊया. ओके, थँक्यू व्हेरी मच.